तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगा विशेष भागात आपले खूप खूप स्वागत। आज शिमग्याचा आमचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही दुसऱ्या गावात चाललो आहे। काल आम्ही आपल्याच गावात होतो आणि फक्त वाड्या वेगळ्या होत्या, आज गावातच दुसरं चाललो आहे। तर मजा तीच राहणार आहे। तर हा पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। आज नवीन साडी, माणूस तोच आणि नवीन गवळण, एक अजून नवीन गवळण आहे आपल्याकडे, ती पुढे पुढे थांबलेली आहे। ही बघा सगळी माणसं बसलीत आणि आता बाहेर पडली आणि ही बघा काय गडबड आहे ती बघा। किती माणसं बसला ती बघा, किती माणसं गाडीत कोंबलावती बघा। दोन मावशी बाईक मध्ये घेतल्या नाही, ही बघा ही बघ ढोलकीवाले बघो लवकर। काय बोललो तो, काय बोललो? तरी पे जान हाजी रे टाका रे बाबा, म्हणजे बरा पडा काय होत म्हणजे कसं सुरुवात नाजूक होत जाते माघारी जरा थांबणारे आलो का बोलू तो कसो आजच नातांडा का
तो माशाक पळान जायतला ह्यो बघा तो निवाट फक्त आमच्या बाबून सांगले मग हा फेमस करणार तू. तुला फेमस केल्या ना हा. तुझ्यावर मासे भाजलेले होतात. हा. मासे मका मारत नाही काय ना हे आपले मासेवाले हा. यांचा व्हिडिओ एक व्हायरल झालेलो आपल्या चॅनलवर. एकदम कॉमेडी करत मासे विकतात ते. काय वया तुका पापलेट सांगे इसवट प्रॉन्स काय पाहिजे ती चॉईस बोल बाळ दोन टाकावर चला नाही टाकूचो नको तुझी नखरे नाही हो हो. नखरे करू 200 रुपयाची बियर दी ना पडता पडता खाली पडलो होय होय पल्लो ए आजा ते पोराक एक मासो घाल बारीक किती एक नाही ती बघ घाल रे काय पुढे जाता का घाल दुसऱ्याक घाल रे मरण खाऊ आजा तुका मेंदवाची ना जरा कमजोरी हा भेदभाव होतो हा अरे आपल्याकच देवता तुझी ढोपरा गाडीवर फुटली काय तुका उकडणार कोण ए भाऊ बोलू टाकायचा टाकव काय बोलू खोलू घालले नाही आमका. नाही जमा. अरे म्हणालो काय कर. काय टायर खोलू घेतलं. फड सांभाळ तुऱ्याला ग आला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला. तुझ्या उसाला लागल कोहला ग. तुझ्या उसाला लागल कोहला ग. तुझ्या उसाला लागल कोहला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला. तुझ्या उसाला लागल कोहला ग. तुझ्या उसाला लागल कोहला. राग करता तो ए मार्ग्या 40 नंबर व्हायला ठेवू टाकू ठेव अरे दडके असं झाला ब्रेक ऑइल नाही ना. ब्रेक ऑइल नाही 40 नंबर आहे आता 80 असं झाला हे ढोल आणि संध्याकाळी असे घसघास करून फिरवश ना कसे आपले कसे फिरवायचे. गुलाब घालून सन्मान केला तो किती पडली 86 हो 3.5 दिवसात आणलं 3.5 दिवसात. हा वा त्याच्या डोडेवाले म्हणतात त्याला काय सांगतात मग काट्यात घालती
कामाक लावती तू ह्या कर सर्व त्यांना कामाक लाव ना आम्ही त्याला म्हणतो तुम्ही येवा तेव्हा आम्ही जाऊया म्हणतो. चला मग चला तुम्ही चला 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 कशी होती आमचं पळता आम्हाला कळतच नाही तरी म्हणतो येते येते आई जाते कडक दिसत चला चला कोणी जरी सांगितलंय थांब म्हणून तरी नाही चल तू नारळ दिला तुला मग ह्यो माझो हा तुझं ना मग काय नाही माकावून दिलाय मी बरा मग तोकडनं एकटो फिर ना अरे तुका कळत ना चला आता 6 वाजलेत आणि देवळात जाऊचा कार्यक्रम असल्या कारणान लवकर जरा आटप लाव
आणि आता चालला घरी जाम हातात झाली तरी पण हैसून आता देवळात नाचाचा तरी मोठा कार्यक्रम आहे त्यामुळे चला. आणि हे बघा यांचा आलाव बघा हे दोघांका ढकल रे पाठी. बाकीची जी मंडळी आहे ती वरती गाडीवाडीत दैभाव गाडीवाडीत आणि आम्ही लवकर चाललो. ती थोड्या वेळाने येत. हे त्यांना सांगितलं सांगितलं त्यांना सांग कालची सगळी नाही तर पुन्हा घेतील सांगितलं चांगलं कोणी. चला तर आता आम्ही घरी चाललो. बाय बाय. संपूया ना इथेच संपूया इथेच थांबूया आणि नारळ घेऊन उद्या बघा रात्रीचा भाग उद्या बघा. उद्या आता गवळण हैराण झालेली या 9 वाजता पायांची साला गेलेली आहेत गवळणीच्या होय ना आणि पेंद्याची आणि पेंदे आणि लांगड्याची साला काढूची आहेत त्यामुळे इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. काय रे ठीक ना उद्या भेटा आम्हाला. आज संध्याकाळी साला काढूया. माझी झाला आमका ना असं का बिस्किटचे पुढे हस हा जरा कृष्णासारखो हस. घेऊन ये, माग हे माझं नाव सांग पाटील. हस हस सुनील पाटील. हा थांब. हस हस पटकनच तो बघ एका पमेन नेल्या नसतो आता तू त्याका हसस म्हणतो तो पमो घेऊन गेलो असतो आता रेका तुका त्याच्या ना तुका माहिती आहे रात्री येतलास ना फुटत नाही आवाज आवाज फुटवला पण कसाला तुम्ही रात्री येतलास ना मिळालं नाही येतलास ना काय तर येताना घेऊन ये आपल्या भूमिकेत ठाण्याशिवाय घेऊन येतो ना. हे कृष्णा रे देवा देवा रे देवा. हे गवळणी हे मावशी बाई ती कोणावर डॅंग टाकून चालली ती बघ डॅंग गावात त्याच्यावर टाकताना वाटेक लागतं. भारी अरे मावशी. मावशी बाईन जर तुमचं केले बोलायचं काय तर सुधारणार नाही. अगं हे शकुंतले ग शकुंतले कधी केलं नाही ना माव याचं काम गवळणीचा. डान्स बेस करू शकते मी फक्त ते मला कसं बोलायचं ते अजून कळत नाही आहे ग. आज की नाही मथुरेचा बाजार आहे. आज की नाही नको हा त्यांका आज मथुरेचा बाजार आहे. मथुरेचा बाजार आहे आणि ही राधा आणि शकुंतला दोघी जणी चालल्या आहेत मथुरेला. दही दूध तूप लोणी घेऊन जायचा विचार आहे पण मोठं कोंबणी तरी हवं ना. आता काय करावं. मला बोलले म्हातारी मावशी बाई आहे तिला घेऊन जायला पाहिजे. ही बसली आहे समोर. ही मावशी नाहीये ही माझी आता मैत्रीण आहे. अच्छा, मावशी दुसरी आहे. हा मावशी दाढी करून गेली ती मगाशी. हा ती गाडी करून आली आहे ती मावशी आहे. मावशी बाई चल ग मावशी बाई येशील का किती जरा. वाटतं मावशी बाई मग. मावशी बाई टिकीत आहे आपल्या मागे हो पाटील काय सांगतोय ते ऐका. हे सगळं घेऊन ये. आमचा मावशीबाईंचं काम करतो ना तुला बोला घेऊ काय बोला घेऊ का बोलशा तुम्ही मी बाकीचा करीन. लावतो गाडी हे डिकीत हे अरे वटकी येऊन दे थांब रे हे डिकी गोल. हे बघा डिकीत आहे. मावशीबाई डिकीत ना दाढी बिडी चकाचक करून इलेली आहे. ही बघा रात्रीची मावशीबाई. नारळ घ्यावा हे नारळ घ्यावा. मावशीबाई सांभाळून घ्यायची तेका हो पाटील आज आपण दोघं जण मैत्रिणी आहोत असा दाखवचा आणि ती मावशी बाया ही आणि ह्यो पेंदो. मग पहिला आपण काय करूचा की मनाचा पहिलो डान्स झालो ना नाचन घ्यायचा. पहिलो मी नाचतोय त्याच्यानंतर तुम्ही हाक मारा. मी नाचतोय आणि तुम्ही हाक मारा माका गे राधा राधा ग राधा. मम्मी येतय काय झालं तर सांग तुम्ही काय सांगा. आज मथुरेचा बाजार आहे तेव्हा दही दूध तूप लोणी आपण घेऊन जाऊया असं सांग. हा मग मी सांगेन चल आणखी कोण आहे तर मोठं माणूस कोणतरी हवं ना. तर मावशीबाई बघूया आहे का आणि मावशीबाई हाक मारायची आणि मग तिका सांगायचं असं. पण पहिलं वाक्य तुम्ही बोला म्हणून तुमका सांगते काय म्हणतलास काय
आता हो म्हणतलंय नको थंय थंय नको थंय मारा घ्यालच्या माका तो ह्यो मरण पुढचा सांगतो म्हणून तर आधी सांगा आता जरा फ्रेश होऊया आणि बसवाया. हा येवा तुम्ही घराकडे येवा लवकर येवा लवकर. काय रे कुठे चालला ए ही अरे ना तुमच्या म्हटलं ना काय काय आणलं तुम्ही ते गैर म्हणत होतो लक्षात ठेव लक्षात तुझी काय तर माका तर पहिला येला ना मग मी पुढचा ढकली. तुम्ही मला विचारला ना काय काय आणला हा हा तर तू मा दही दूध तूप लोणी मग तुमच्या दुधात पाणी आधी हा काय बघून चाकून बघूया पाणी कसं आता तेव्हा म्हण. हा तेव्हा तर गाणं म्हणत होतो. कुठून नाही मारूचा तो पुढचो मी करीत पहिला मेले. पहिला येऊ कवे आता बाकीचा मारा दे